तर तिकडे गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस बरसतोय. अनेक भागांमध्ये रात्रभर मुसळधार पाऊस झालाय. सलग चौथ्या दिवशी पाऊस झाल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. तर पावसामुळे परिसरात गारवा निर्माण झाल्यानं आल्हाददायक असं वातावरण निर्माण झालंय. पावसामुळे बळीराजा सुद्धा सुखावलाय. तर शहरात मात्र अनेक ठिकाणी रस्ते जलमय झालेत, त्यामुळे जनजीवन पुन्हा एकदा विस्कळीत झालंय. जाऊया अमरावतीत. अमरावती जिल्ह्यातही मेळघाटात सतत पडणाऱ्या पावसामुळे संपूर्ण परिसर हिरवागार झालेला आहे. पावसाळ्यातील मेळघाट अनुभवण्यासाठी निसर्गप्रेमी पर्यटकांना मेळघाटचे ओलेचिंब सौंदर्य खुणावत आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या मेळघाटच्या नजाऱ्यासह वाघ, अस्वल, रानगवे आदी वन्य प्राण्यांचा मुक्त संचार करताना पर्यटक आपल्या कॅमेऱ्यात कैद करतात. मेळघाट हे विदर्भाचं काश्मीर म्हणून ओळखलं जातं. त्याच धर्तीवर इथील सौंदर्य देखील फुललंय. भर पावसात मेळघाटमधील चिखलदरा, कोलकास, सोमाडोह या ठिकाणी पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते.